तुम्हाला खरंच आयुष्यात यशस्वी व्हायचंय. तुम्ही आजपर्यंत जितकेही स्वप्न पाहिलेत ते पूर्ण करायचे आहेत. तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की फालतूच्या गोष्टींमध्ये वेळ घालवू नका. डोंट वेस्ट युअर टाइम. आजकालचे जीवन पूर्णतः चेंज झालंय. प्रत्येक व्यक्तीला वाटतं की मला कुठून तरी शॉर्टकट मिळाला पाहिजे आणि पटकन मी सक्सेसफुल झालं पाहिजे. तसं कितीही मेहनत करा, कितीही कष्ट करा, कितीही चांगले व्हिडिओज बघा, नाहीतर कितीही मोठमोठे स्वप्न बघा, पण जर तुम्ही परफेक्ट गोल नाही ठेवत, परफेक्ट ध्येय नाही ठेवत, तोपर्यंत तुम्ही पुढे जाऊ शकत नाहीत. जेव्हा आपण लहान होतो ना तेव्हा आपल्याला काहीच माहिती नव्हतं, पण जसजसे आपण मोठे होत गेलो तसतसं आपल्याला माहिती होत गेलं की मला काहीतरी वेगळंच बनायचे होते, मला काहीतरी वेगळं करायचे होते, पण माझ्या घरच्यांनी मला काहीतरी वेगळंच बनवून टाकलं. आणि मी हे नाही म्हणणार की यात तुमची चूक आहे, यात कुठे ना कुठे तुमच्या फॅमिलीचीही चूक असू शकते. तसं जर तुम्ही स्टुडंट आहात ना तर आत्ताच घरी बोलून टाका की तुम्हाला नेमके काय करायचे आहे, तुमचे गोल काय आहे, तुमचे ड्रीम काय आहे, तुम्हाला आयुष्यात नेमके काय बनायचे आहे. एकदम फुल प्रूफ प्लॅन सोबत घरी आई वडिलांना सांगा की मला हे करायचे आहे किंवा मला ते करायचे आहे. मग बघा की ते किती काळजीने तुमच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी तुमची मदत करतील. कारण तुमची फॅमिली त्याच गोष्टींसाठी तुम्हाला मदत करते ज्या त्यांना माहिती आहेत किंवा ते त्या क्षेत्रातील आहेत. त्यांना हे नाही ना माहिती की ऍक्च्युअली तुम्हाला काय बनायचे आहे. म्हणूनच सर्वात आधी एक गोल बनवा की तुम्हाला काय बनायचे आहे आणि मगच तुमच्या फॅमिलीला ते सांगा, त्यांना कन्व्हिन्स करा आणि मग ते कदाचित तुमचं ऐकूनही घेतील. तसे आपल्यातील खूप सारे असेही लोक असतील जे प्रत्येक गोष्ट घरी सांगत असतील आणि त्यांचे घरचेही त्यांनी सांगितलेल्या गोष्टी ऐकून घेत असतील. पण काही लोकांचे घरचे त्यांनी सांगितलेल्या गोष्टी अजिबात ऐकत नाहीत किंवा त्याने सांगितलेल्या गोष्टीवर ते मजाक करतील, त्यांना ते हसतील. आणि याचा मेन रिझन हा आहे की ज्याच्याही घरचे जे काही सांगितलेले ऐकून घेतात, कारण त्यांच्याकडे एक फुल प्रूफ प्लॅन असतो, एक गोल असतो. आणि ज्याच्याही घरचे काही ऐकत नाही ना तो व्यक्ती कोणी दुसऱ्याने केले म्हणून तसे करत असेल किंवा कुठेतरी अंदाजाने तीर मारतात, चला त्याचं झालंय तर माझंही होऊन जाईल. तसं इथेच आपली चूक होते ना. आपण काहीही विचार न करता आपल्या आयुष्यात पुढे जायला लागतो. याला त्याला कॉपी करून आयुष्य बदलणार नाही किंवा तुम्ही पुढेही जाऊ शकत नाहीत. आणि मग विचार करा की जर तुम्हाला हेच माहिती नसेल की नेमके जायचे कुठे आहे आणि घरातून बाहेरही पडलात तरी पोचाल कुठे, घरी पुन्हा रिटर्न यावं लागेल. असे खूप लोक होते आणि आहेत ज्यांच्याकडे एक परफेक्ट गोल होते. मग विचार करा की त्या व्यक्तीकडे जर एक निश्चित ध्येय नसते तर कुठे पोचले असते ते. आणि या लोकांकडून आपण शिकले पाहिजे, आपण इन्स्पिरेशन घेतलं पाहिजे की कसे आपण आपल्या ध्येय आणि ड्रीमवर फोकस केला पाहिजे आणि ते मिळवण्यासाठी किती मेहनत आपण केली पाहिजे, आपणही आपल्या आयुष्यात एक यशस्वी व्यक्ती कसे बनले पाहिजे. समुद्र प्रवासावर निघालेल्या जहाजाच्या कप्तानाला काहीच दिसत नाही तरी तो त्याची नाव योग्य दिशेने घेऊन जातो आणि आपल्या निश्चित ठिकाणी पोहोचतो. जर त्याला योग्य दिशा माहितीच नसती तर तो कोठे गेला असता, कोणत्या जागेवर तो पोहोचला असता, त्याला पुन्हा रिटर्न यावं लागेल किंवा तो समुद्रात दिशा भटकून तेच मार्ग शोधेल. जीही व्यक्ती त्याच्या आयुष्यात विदाउट एनी गोल खूप हार्डवर्क करतोय तरी तो खूप दूरपर्यंत जाऊ शकत नाहीत. केव्हा ना केव्हा अशी सिच्युएशन येते किंवा अशी वेळ येते की त्यालाही थांबावं लागतं आणि ते थांबूनही जातात. एक गोष्ट लक्षात घ्या की विदाउट एनी गोल जेही लोक पुढे जातात, म्हणजे जेही काही उचित ध्येय समोर ठेवून काम करत नाहीत किंवा पुढे जात नाहीत, तर त्यांना पुन्हा रिटर्न यावं लागतं. जिथून त्यांनी सुरुवात केली ना तिथेच त्यांना रिटर्न यावं लागतं. तसं तर आपल्या आयुष्यात सुख आणि दुःख येतच असतात, मागे आणि पुढे आयुष्य हे चालूच असतं. मग तो खूप पैसेवाला व्यक्ती असो किंवा कमी पैसेवाला असो किंवा खूप गरीब व्यक्ती असो, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात काही ना काही प्रॉब्लेम्स चालूच असतात. आयुष्य तुम्हाला मिळालंय तर तुम्हालाच विचार करावा लागेल ना यार की जगायचे कसे आहे. तुमच्या आयुष्यात गोल म्हणजे तुमचे ध्येय ही अशी गोष्ट असली पाहिजे की जोपर्यंत ते मिळत नाही तोपर्यंत शांत झोप देखील आली नाही पाहिजे. मग तुम्हाला त्यासाठी दिवस रात्र संघर्ष करावा लागत असेल, मेहनत करावी लागत असेल, पण तुम्ही ते पूर्ण केलंच पाहिजे. तसं जोही व्यक्ती ध्येयीन जगतो ना त्या व्यक्तीचे आयुष्य असंही बेकार आणि वाया गेलेलं असतं. मग विचार कशाचा करायचा,
जर तुमच्याकडे एक ध्येय आहे, तुमच्याकडे एक गोल आहे आणि ते पूर्ण करण्याची पावर तुमच्यात आहे ना, तर आजच ती गोष्ट मिळवण्यासाठी प्रयत्न करा आणि ते पूर्ण करा जेही तुम्हाला पाहिजे आहे. आणि त्या मिळवण्याच्या रेसमध्ये सर्वात पहिले तुम्हीच असले पाहिजेत आणि स्वतःवर विश्वास ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारची तुमच्या आवडीची व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. मी देवा जगताप ड्रीम मराठीतून तुमच्या ड्रीम्सला सपोर्ट करतो. विश यू ऑल द व्हेरी बेस्ट फ्रॉम ड्रीम मराठी मोटिवेशन.